Good afternoon, students. This is our crop science third lecture. In last lecture, we seen about the seed testing and seed treatments. Today, we will see some important aspect about sowing like the seedling depth, time of sowing, seed rate, then seed bed requirement and advantages and disadvantages of methods of sowing. Let us start the first aspect, that is seedling depth. Seedling depth of sowing depth is also an important aspect for good crop stand. Sowing should be done at a recommended depth. Uneven depth of sowing results in uneven crop stand. हे पहा, सोईंग करताना म्हणजे पेरणी करताना जसं आपण पाहिलं की अगोदर सीड टेस्टिंग करतात, त्यानंतर सीडची ट्रीटमेंट होते. काल आपण बऱ्याचशा गोष्टी पाहिलेल्या आहेत की सीड ट्रीटमेंटमध्ये आपण बरेचसे डिझायनर कॅरेक्टर्स जे आहेत ते ॲड करतो. त्याचबरोबर जेव्हा हे सीड रेडी होतात ना सोईंगसाठी, तेव्हा ॲक्च्युअल पेरणी करताना त्या बिया किंवा ते सीडलिंग्स जे रोपटे हे किती खोलवरती ते पेरले पाहिजेत, यालासुद्धा इम्पॉर्टन्स आहे. कारण जर का आपण त्याची डेप्थ जी आहे ती कमी जास्त केली किंवा काही सीड्स हे अगदी वरती, काही खूप जास्त खोलवरती जर आपण पेरले, तर त्याची अनइव्हन सोईंग जर आपण केली तर त्याचा परिणाम हा हार्वेस्टिंगवरती होतो. कारण इव्हन जर सोईंग असेल तरच त्याची जी हाईट आहे ना त्या सीडलिंगची किंवा त्या प्लांटची ती इव्हन होईल आणि मग आपण हार्वेस्टर त्याची कापणी जी करतो ना त्यावेळी सगळे कणस, सगळे फळं, जे काही फुलं असतील ना वरती आलेले, ते एकासारख्या साईजचे, एकासारख्या लेंथचे असतील तर मग हार्वेस्टर जी मशीन असते त्या हार्वेस्टरनी आपण त्याची कापणी करू शकतो. पण जर का डेप्थ जी आहे ती चुकली, अनइव्हन असेल, तर मात्र मग त्याची जी पिकांची हाईट कमी जास्त होते आणि मग त्याचा परिणाम जो आहे तो उत्पादनावरती होऊ शकतो. त्यामुळं हा सुद्धा एक इम्पॉर्टंट पॉईंट आहे की सीडलिंग डेप्थ जी आहे ती इव्हन असली पाहिजे. ओके, दॅट मीन्स uneven depth of sowing results in uneven crop stand. It creates problem during harvesting because harvesting is done by harvester, and if the crops are having different size then uniform harvesting is impossible. जर का क्रॉप्सची साईज जी आहे ती डिफरंट असेल तर आपल्याला युनिफॉर्म असे हार्वेस्टिंग करता येणार नाही. देअरफॉर it is essential to sow the crop at optimum depth. The optimum depth of sowing depend on size, shape and reserve coleoptile length and soil moisture. आता ही जी डेप्थ आहे म्हणजे जी खोली आहे बिया रुजण्याची किंवा बिया पेरण्याची, ती वेगवेगळ्या आस्पेक्टवरती, वेगवेगळ्या पॉईंटवरती अवलंबून आहे की त्या सीडचं साईज किती आहे, शेप कसा आहे, त्यामध्ये रिझर्व फूड कसं आहे, कोलेप्टाईल जे येतो पहिला त्याची लेंथ किती आहे, सॉईलमध्ये मॉइश्चर किती आहे, या सगळ्यावरती अवलंबून आहे की किती खोलवरती आपण बिया पेरायच्या. क्रॉप्स विथ बिगर साईज्ड सीड्स लाईक ग्राउंडनट, सनफ्लावर, इट कॅन बी सोन अप टू द डेप्थ ऑफ 6 सेंटीमीटर. जर का मोठ्या साईजचे सीड्स असतील तर जवळपास आपण 6 सेंटीमीटरपर्यंत त्याची पेरणी जी आहे ती खोलीवरती करू शकतो. बट इफ द सीड्स आर स्मॉल like sesame, bajra, they are sown up to the depth of 2 to 3 centimeter. That means generally kharif sowing should be shallow and rabi sowing is deeper. Okay, so the sowing depth किंवा seedling depth ही सुद्धा इम्पॉर्टंट आहे की साईज कशी आहे, शेप कसा आहे सीडचा, त्यानंतर येणारं जे पीक आहे त्याची हाईट कशी असणार आहे, या सगळ्या गोष्टीवरती अवलंबून आहे की किती डेप्थनी या बिया ज्या आहेत त्या पेरायच्या. सो दिस इज ऑल अबाउट द सीडलिंग डेप्थ. ओके, नाऊ वी विल सी दी टाईम ऑफ सोईंग. जशाप्रमाणे डेप्थ महत्त्वाचा आहे त्याचप्रमाणे सोईंगचा टाईम पिरियड जो आहे तो सुद्धा खूप महत्त्वाचा रोल प्ले करतो. टाईम ऑफ सोईंग डिफर फ्रॉम क्रॉप टू क्रॉप. आता प्रत्येक क्रॉपची सोईंग टाईम हा वेगवेगळा असतो. अँड क्रॉप रिक्वायर डिफरंट फोटो अँड थर्मो रिक्वायरमेंट. आता क्रॉपची जी रिक्वायरमेंट आहे म्हणजे खत, पाणी, मिनरल्स हे तर आहेच आहेत,
पण त्याचबरोबर फोटो पिरियड म्हणजे लाईट पिरियड आणि थर्मो पिरियड म्हणजे टेम्परेचर जे आहे याचासुद्धा मेन रोल असतो प्लांटच्या ग्रोथसाठी. आणि याचा अभ्यास करूनच टाईम ऑफ सोईंग जे आहे म्हणजे पेरणीचा टाईम जो आहे तो शेतकरी किंवा जे सायंटिस्ट असतात ते डिसाईड करतात की कोणत्या क्रॉपसाठी कोणता सीझन या कोणता टाईम हा परफेक्ट आहे. ओके. लाईट अँड टेम्परेचर डिसाईड टाईम ऑफ सोईंग. फोटो पिरियड इज इम्पॉर्टंट फॉर फ्लॉवरिंग स्टेज अँड थर्मो पिरियड इज इम्पॉर्टंट फॉर जर्मिनेशन. आता कुठल्याही प्लांटची जी ग्रोथ असते त्या जी वाढ असते त्यामध्ये 2 पिरियड असतात. पहिली आहे जर्मिनेशन आणि जे पहिले रूट स्टेम लीव्ज हे पार्ट त्यामध्ये येतात. या ग्रोथला या स्पॅनला आपण काय म्हणतो व्हेजिटेटिव्ह प्लांट किंवा व्हेजिटेटिव्ह ग्रोथ. आणि ज्यावेळी फ्लॉवरिंग येते फ्लावर्स येतात त्या स्टेजला म्हणतात रिप्रोडक्टिव्ह ग्रोथ. तर जी पहिली जी ग्रोथ आहे व्हेजिटेटिव्ह ग्रोथ त्यासाठी थर्मो पिरियड इम्पॉर्टंट आहे. तर जे फ्लॉवरिंग पिरियड असतो ज्यावेळी आपण पाहतो की फ्लावर्स प्रत्येक प्लांटला वेगवेगळ्या सीझनमध्ये येतात त्याला रिस्पॉन्सिबल असतो फोटो पिरियड म्हणजे ड्युरेशन ऑफ लाईट पिरियड. डिपेंडिंग अपॉन द फोटो पिरियड दी प्लांट हॅव 3 टाईप्स: शॉर्ट डे प्लांट्स, लॉंग डे प्लांट्स अँड डे न्यूट्रल प्लांट. म्हणजे ड्युरेशन ऑफ लाईट किती लागते त्या प्लांटसाठी आणि कोणत्या पिरियडमध्ये फ्लॉवरिंग येते यावरती अवलंबून या प्लांटचे 3 टाईप्स पाडलेले आहेत. लॉंग डे प्लांटमध्ये काय असतं? लॉंग डे प्लांटमध्ये लाईट पिरियड हा जास्त लागतो, जास्त आवर्स लागतात. शॉर्ट डेमध्ये डार्क पिरियड हा इम्पॉर्टंट असतो, लाईट पिरियड हा शॉर्ट असतो. आणि काही प्लांट डे न्यूट्रल असतात ज्यामध्ये फोटो पिरियडचा जास्त मेन रोल नसतो. तर मग आता या ठिकाणी जो फोटो पिरियड आहे जो थर्मो पिरियड आहे हे 2 पिरियडचा अभ्यास करून आपण टाईम जो आहे सोईंगचा तो डिसाईड करतो. In case of long day plant, photo period is more than critical photo period. That means जो लॉंग डे प्लांट असतात त्या लॉंग डे प्लांटची रिक्वायरमेंट काय आहे की फोटो पिरियड लाईट पिरियड जो आहे तो लॉंग असला पाहिजे. इन इंडिया लॉंग डे प्लांट फॉर एक्झाम्पल व्हीट. आता व्हीट हे गुड एक्झाम्पल आहे लॉंग डे प्लांटचं. सो इट इज सोन इन रब्बी सीझन. दॅट मीन्स इन ऑक्टोबर नोव्हेंबर. In this case, they require low temperature for vegetative growth and long photo period for flowering. ओके. म्हणजे जे रब्बी क्रॉप आहेत एक्झाम्पल आपण सांगितलेलं आहे व्हीट ज्यामध्ये थंडीची आवश्यकता असते. म्हणजे जो पहिला काळ आहे जो जर्मिनेशनचा जो पिरियड आहे त्यामध्ये टेम्परेचर हे कमी असलं पाहिजे आणि जे फ्लॉवरिंग स्टेज जेव्हा येईल त्यावेळी फोटो पिरियड जो आहे तो लॉंग असला पाहिजे. तर हे जे रब्बी क्रॉप आहेत ते आपण जनरली ऑक्टोबरचा लास्ट वीक किंवा नोव्हेंबरचा फर्स्ट वीक या टाईममध्ये आपण रब्बीची पेरणी करतो. इन केस ऑफ शॉर्ट डे प्लांट दे रिक्वायर हाय टेम्परेचर फॉर जर्मिनेशन और फॉर द व्हेजिटेटिव्ह ग्रोथ अँड शॉर्ट लाईट पिरियड, शॉर्ट फोटो पिरियड फॉर रिप्रोडक्टिव्ह ग्रोथ. दॅट मीन्स फॉर फ्लॉवरिंग. जर का आपण खरीप क्रॉप जर घेतले आपण तर त्यामध्ये आपण जे वेगळे शॉर्ट डे प्लांट असतात त्या शॉर्ट डे प्लांटमध्ये मात्र त्यांना हाय टेम्परेचर लागतं फॉर देअर जर्मिनेशन अँड फॉर द व्हेजिटेटिव्ह ग्रोथ. आणि त्यांचा जो लाईट पिरियड जो आहे लागतो त्यांना तो शॉर्ट असतो. तो शॉर्ट फोटो पिरियड फॉर रिप्रोडक्टिव्ह ग्रोथ किंवा आपण त्याला काय म्हणूया फ्लॉवरिंग. म्हणजे काय की रब्बी क्रॉप आणि खरीप क्रॉप हे जे डिवाईड झालेले आहेत की नाही हे डिव्हायडेशन जे आहे ते त्यांच्या रिक्वायरमेंटप्रमाणे आहे. टेम्परेचर आणि फोटो पिरियड म्हणजे थर्मो पिरियड आणि फोटो पिरियड हे 2 असे पॉईंट आहेत, पिरियड्स आहेत, ड्युरेशन आहे की त्यावरती अवलंबून आपण त्या पिकांची वेगवेगळ्या पद्धतीने सोईंग म्हणजे पेरणी या ठिकाणी करू शकतो. ओके. सो दिस इज ऑल अबाउट द टाईम ऑफ सोईंग. नाऊ विल सी दी नेक्स्ट aspect and that is the optimum time of sowing. This increases yield of crop due to suitable environment at all growth stage of crop. Flowering is induced after sufficient vegetative growth. The optimum time of sowing for most of the tropical crop is immediately after the onset of monsoon. The optimum time of sowing for rabi crops like wheat
is last week of October to the first week of November. Okay. Now we will see the spacing and plant population. म्हणजे आता आपण हे काय पाहिलं की डेप्थ पाहिली, टाईम काउंट केला की कधी त्याचं पेरणी करायची आहे, सगळं व्यवस्थित केलेलं आहे. आता यानंतर आपल्याला काय पाहायचं आहे की या ठिकाणी काय आपल्याला पाहायचं आहे की जे आपण पेरणी करतोय किंवा लागवड करतोय, बिया असतील किंवा सीडलिंग असतील, त्या 2 बियामधलं अंतर किती असलं पाहिजे, 2 रोजमधलं अंतर किती असलं पाहिजे. लाईनने आपण जेव्हा पेरणी करतो की नाही त्यावेळी आपण काय पाहायचं की 2 बियामधलं अंतर हे सुद्धा मेन रोल प्ले करतं. जर खूप जवळजवळ आपण बिया लावल्या किंवा जवळजवळ सीडलिंग लावले तर त्या ठिकाणी कॉम्पिटिशन होईल. जे काही अव्हायलेबल मिनरल्स आहेत, जे वॉटर आहे ते ॲब्सॉर्ब करण्याकरता जे रूट्स असतात ना, त्याची ग्रोथ खूप फास्ट होईल आणि मग त्या कॉम्पिटिशनमुळे काही बियांना पाणी किंवा मिनरल जे आहेत ते मिळतील आणि काहींना मिळणार नाही. त्यामुळे काहींची वाढ चांगली होईल आणि काहींची होणार नाही. त्यामुळे स्पेसिफिक अंतर असणं 2 सीडलिंग्समध्ये किंवा 2 बियामध्ये हे सुद्धा महत्त्वाचं आहे. स्पेसिफिक अंतर असेल तर त्याची वाढ जी आहे ती व्यवस्थित होईल. स्पेसिंग अँड प्लांट पॉप्युलेशन मीन्स स्पेसिंग बिटवीन द रो अँड विदिन द प्लांट डिसाईड द प्लांट पॉप्युलेशन पर युनिट एरिया. म्हणजे फक्त दोन बियामधलं अंतरच नाही, त्याचबरोबर 2 रोजमधलं अंतर, 2 लाईन्स आहेत ना, त्या लाईन्समधलं अंतरसुद्धा इम्पॉर्टंट आहे. त्यावर आपल्याला पॉप्युलेशन पर युनिट एरिया कळतं. टू ऑब्टेन बेटर यील्ड द प्लांट्स आर सोन ॲट वायडर स्पेसिंग. चांगल्या प्रकारचं उत्पादन आपल्याला हवं असेल तर 2 प्लांटमधलं अंतर हे जास्त असलं पाहिजे. व्हेन सोन डेन्सली कॉम्पिटिशन अमॉंग प्लांट इज मोर फॉर ग्रोथ फॅक्टर रिझल्टिंग इन रिडक्शन इन साईज अँड यील्ड ऑफ द प्लांट. Yield per plant decreases gradually as plant population per unit area is increased. जर आपण प्लांट पॉप्युलेशन जे आहे ते जर वाढवलं पर युनिट एरिया तर त्या ठिकाणी यील्ड जे आहे ते मात्र 100% कमी होईल. However, the yield per unit area is increased due to efficient utilization of growth factor. High plant density brings out certain modification in the growth of plant. Optimum plant population is necessary to obtain maximum yield. म्हणजे जे पॉप्युलेशन आहे, जे डेन्सिटी आहे किंवा नंबर ऑफ प्लांट आहेत ते ऑप्टिमम असतील तर त्या ठिकाणी उत्पादन जे आहे ते जास्त असणार आहे. ऑप्टिमम प्लांट पॉप्युलेशन डिपेंड अपॉन द साईज ऑफ द प्लांट, इलॅस्टिसिटी फॉर एजिंग एरिया, नेचर ऑफ द प्लांट, कॅपॅसिटी ऑफ रीच ऑप्टिमम लीफ एरिया. म्हणजे सगळ्या गोष्टी ज्या आहेत याचा अभ्यास करून 2 सीड्समधलं अंतर किंवा 2 सीडलिंग्समधलं अंतर हे ऑप्टिमम असेल तर या ठिकाणी यील्ड जे आहे, उत्पादन जे आहे ते चांगल्या प्रकारे येऊ शकतं. म्हणजे सोईंगमध्ये पेरणी करताना या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून शेतकरी जे आहे ते पेरणी करत असतात. ओके. नाऊ विल सी द नेक्स्ट बीट दॅट इज दी सीड बेड रिक्वायरमेंट. Field is made suitable for seed germination of seed and growth of crop. The seed bed requirement varies according to the crop and variety. आता सीड बेड जे लागतात की नाही, हे सीड बेड जे आहेत ते क्रॉप कोणता आहे यावरती अवलंबून आहे. म्हणजे कोणत्या प्रकारचे क्रॉप, कोणत्या प्रकारची व्हरायटी आहे त्यावरती अवलंबून आहे. आणि त्याचबरोबर सीड रेट म्हणजे काय, the required number of plant per unit area is decided by calculating the seed rate. म्हणजे सीड रेट म्हणजे काय, एखादा युनिट एरिया घेतला, 1 एकर जमीन घेतली आपण किंवा 1 हेक्टर जमीन घेतली तर त्यामध्ये नंबर ऑफ सीड किती लागतात, कोणत्या प्रकारचे सीड्स आहेत त्यावरती अवलंबून असतं सीड रेट है ना. तर अशा प्रकारे हे जे सीड रेट आहे त्याचं स्पेशल असं एक फॉर्म्युला आहे. सीड रेट kg per hectare that is equal to 100 test weight upon spacing into germination percentage into purity percentage. या फॉर्म्युला वापरून आपल्याला सीड रेट जो आहे तो काढता येतो. ओके. दॅट मीन्स दी फ्लॅट लेवल seed bed is prepared for some crops like groundnut. The crops growing during rainy season is deep black soils are covered in broad bed and furrow
बिफोर वन सेट ऑफ मान्सून. आता सीड बेड जे आहेत म्हणजे वाफे जे आहेत ना, त्या वाफेची रचना, वाफेची उंची, किती खोलीवरती ते वाफे तयार करायचे, हे सगळं टाईप ऑफ सीडवरती अवलंबून असतं. म्हणजे काय की आपण आत्ता काय पाहिलं की पेरणी करण्यापूर्वी पहा आपण सीडची ॲनालायझेशन केलं, ती सीडची टेस्ट घेतली, ट्रीटमेंट त्याला दिल्या. नंतर आपण काय पाहिलं की इल्ड जे आहे ते वाढावं याकरता आपण सीडलिंगची डेप्थ किती असली पाहिजे हे पाहिलं, याचा अभ्यास केला. टाईम ऑफ सोईंग पाहिलं, कोणत्या पिरियडमध्ये कोणत्या मोसममध्ये पिकाची आपण पेरणी केली पाहिजे हे पाहिलं आहे ना. त्यानंतर आपण सीड रेट पाहिला. त्यानंतर सीड बेड रिक्वायरमेंट पाहिली की कोणत्या प्रकारचे वाफे आपण या ठिकाणी तयार करायचे. सगळं झाल्यानंतर आता पाहायचं आपल्याला की कोणत्या प्रकारच्या मेथड्स आहेत ज्याचा वापर शेतकरी पेरणी करतात. याला आपण काय म्हणूया, मेथड्स ऑफ सोईंग. सोईंग म्हणजे SOWING, सोईंग म्हणजे पेरणी. लक्षात घ्या, पेरणी करण्यासाठी कोणकोणत्या पद्धती शेतकरी भारतामध्ये वापरतात याचा आता आपल्याला अभ्यास करायचा आहे. ओके. सो द फर्स्ट मेथड ऑफ सोईंग, जवळपास आपल्याला या ठिकाणी 5 ते 6 मेथड्स पाहायचे आहेत. पहिली आहे ब्रॉडकास्टिंग, त्यानंतर आहे ड्रिलिंग, त्यानंतर आहे डिबलिंग, त्यानंतर पाहिजे आपल्याला ट्रान्सप्लांटिंग, त्यानंतर प्लांटिंग आणि सोईंग बिहाइंड द प्लो. ह्या मेथड्स आहेत. आणि आता आपल्याला पाहिजे की या मेथड्स वापरल्यानंतर त्या मेथडचा काही फायदे आहेत, काही तोटे आहेत. म्हणजे ॲडव्हान्टेजेस आणि डिसॲडव्हान्टेजेस असे बरेचसे प्रकार आपल्याला या ठिकाणी आता पाहायचे आहेत. ओके. सो नाऊ विल सी द मेथड्स ऑफ सोईंग वन बाय वन. Okay, so the first method, that is the broadcasting. In this method, seeds are spread uniformly over prepared field, followed by covering with plank or harrow. The crop which seed is cheaper are sown by this method. हे पहा, ब्रॉडकास्टिंग म्हणजे काय, सरळ ज्या सीड्स, ज्वार, बाजारासारखे ज्याची किंमत कमी आहे, जे सहज अवेलेबल असतात, या पिकांची, या सीडची पेरणी करताना ब्रॉडकास्टिंग मेथड, जी की अतिशय सोपी मेथड आहे. नांगरणी करून घ्यायची, वाफे तयार करायचे, थोडंसं पाणी द्यायचं आणि मग शेतकरी काय करतो, टोपलीमध्ये त्या बिया घेतो आणि मग सेंटरला उभारतो आणि त्या ठिकाणी काय करतो, अशा हाताने, मुठीने त्या ज्या बिया आहेत त्या बिया पूर्णपणे शेतीमध्ये फेकतो. त्याला ब्रॉडकास्टिंग म्हणजे रॅन्डमली तो फेकतो. ही जी मेथड आहे ना, ही रॅन्डम मेथड आहे. अगदी लहान साईजच्या ज्वार, बाजारासारखे ज्या चिपर असे जे बिया आहेत आणि लेबर कमी आहेत शेतकऱ्यांच्यासोबत, काही जास्त त्याच्यासोबत कामगार नाही आहेत. मग अशा वेळी तो काय करतो, ज्या सीड्स आहेत त्याला अगदी बकेटमध्ये किंवा टोपल्यामध्ये घेऊन पूर्ण हाताने घेऊन ते स्प्रेड करतो रॅन्डमली शेतीमध्ये. तर ह्याला म्हणायचं ब्रॉडकास्टिंग. ओके. सो हिअर सम आर द ॲडव्हान्टेजेस ऑफ दिस ब्रॉडकास्टिंग मेथड. फर्स्ट ॲडव्हान्टेज इज इट इज अ क्विकेस्ट अँड चीपेस्ट मेथड. फास्ट आहे, ही लवकर होते आणि सोपी, कुठला कामगार वगैरे लागणार आहे का, नाही, त्यामुळे ही स्वस्त मेथड आहे. स्किल्ड लेबर इज नॉट रिक्वायर्ड. या ठिकाणी स्पेशल असे कामगार या ठिकाणी लागणार नाहीत. इम्प्लिमेंट इज नॉट नेसेसरी. कधीही आपण त्याचे इम्प्लिमेंटेशन करू शकतो. फॉलोड इन मॉइस्ट कंडिशन. जरी शेतीमध्ये थोडं मॉइस्ट कंडिशन आहे, चिखल आहे, तरीही आपण ब्रॉडकास्टिंग, कारण पाहतो आपण डिबलिंग म्हणा, ड्रिलिंग म्हणा, या जे मेथड्स आहेत ना, याला जमिनीमध्ये जास्त मॉइश्चर असेल, पाणी जास्त असेल तर आपण त्या मशीननी पेरणी करू शकत नाही. मग ब्रॉडकास्टिंगमध्ये तसं काही नाही. आपण चिखल जरी असेल ना, त्या चिखलामध्ये उभं राहूनसुद्धा आपण त्या बिया ज्या आहेत त्या स्प्रेड करू शकतो. ओके. सो दीज आर सम ॲडव्हान्टेजेस. नाऊ देर आर सम डिसॲडव्हान्टेजेस ऑल्सो. क्विकेस्ट, आता याच्यामध्ये आपण काय पाहिलं की ही जी मेथड आहे त्यामध्ये आपण ही मेथड क्विकेस्ट आहे वगैरे सगळं पाहिलं. आता काय पाहिजे आपल्याला, याचे नुकसान काय आहे किंवा याचे डिसॲडव्हान्टेजेस काय आहेत. फर्स्ट, सीड रिक्वायरमेंट इज मोर. याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे की आता या आपण जेव्हा हातानेच त्या मुठीने बिया घेतोय आणि फेकतोय, त्यामुळे या ठिकाणी भरपूर बिया लागतील, कारण बऱ्याचशा बिया ज्या आहेत त्या वेस्ट होणार आहेत. काही बियावर राहतील, काही बिया फक्त त्या जमिनीच्या आत जातील, है ना. त्यामुळं या ठिकाणी वेस्टेज खूप आहे, त्यामुळं सीड रिक्वायरमेंट ही जास्त आहे. नंतर आहे दुसरा नुकसान कोणतं आहे,
सीड फॉल ॲट डिफरंट डेप्थ रिझल्टिंग इन द अनइवन स्टँड. आता सांगितलं तुम्हाला मी की बिया ज्या आहेत त्या काही जमिनीच्या आत जातील, काही वरच राहतील. त्यामुळे डेप्थ जी आहे, खोली जी आहे जमीन रुजण्याची, बिया रुजण्याची, ती कमी जास्त असेल है ना. त्यामुळे मग या ठिकाणी काय होईल, जो इल्ड येईल, उत्पादन जे आहे ना ते कमी होऊ शकतं, कारण या ठिकाणी डेप्थ जी आहे ती अनइव्हन आहे. ओके. स्पेसिंगसुद्धा कसं आहे, दोन बियामधलं अंतर जे आहे ते सुद्धा अनइव्हन आहे. रोजमधलं अंतरसुद्धा अनइव्हन आहे आणि त्यामुळे सुद्धा जा परिणाम जो आहे तो उत्पादनावरती होऊ शकतो. त्यानंतर मध्ये गॅप येऊ शकतो या ठिकाणी. दोन पिकावर काही वेळा काय होईल, दोन प्लांट एकदम जवळजवळ येतील आणि काही वेळा काय होईल, दोन पिकामधलं जे अंतर आहे ते खूप जास्त असेल, गॅप असेल, म्हणजे अनइव्हन असं हे पीक येईल. जेव्हा त्याची सीडलिंग म्हणजे पेरणी होईल, त्यानंतर त्या बिया रुजतील आणि प्लांट येतील, तेव्हा आपण जर पाहिलं शेतीमध्ये तर कसेही रँडमली ते पीक आलेलं असतं. हाईट कमी जास्त असते, त्याचे जे रो आहे ते अनइव्हन असतात, त्यामुळे हार्वेस्टिंग करणंसुद्धा अवघड जातं आणि उत्पादनसुद्धा या ठिकाणी कमी येतं. सो दीज आर द डिसॲडव्हान्टेजेस ऑफ ब्रॉडकास्टिंग मेथड. ओके. नाऊ विल सी द सेकंड मेथड ऑफ सोईंग, दॅट इज द ड्रिलिंग मेथड. आता ही मात्र अगदी बऱ्याचशा क्रॉपसाठी बरेच शेतकरी जे आहेत ती ही मेथड फॉलो करतात, कारण याचे बरेचसे फायदेसुद्धा आहेत. आता ड्रिलिंग म्हणजे काय, आपण तिफन जी असते पेरणी करता वापरतात पहा, त्या तिफणीने पेरणी करणे म्हणजे ड्रिलिंग. म्हणजे एक इन्स्ट्रुमेंट आहे, समजा त्याला आपण काय म्हणूया, एक मशीन आहे तिफण नावाची, त्या तिफणीने आपण काय करतो, या ठिकाणी पेरणी करतो. सो ड्रिलिंग मीन्स द ड्रॉपिंग ऑफ सीड इन टू द सॉईल विथ द हेल्प ऑफ इम्प्लिमेंट सच ॲज सीड ड्रिल. एक इम्प्लिमेंट आहे, त्याचं नाव आहे सीड ड्रिल, म्हणजे तिफण किंवा त्याला मोघा असं म्हणतात मराठीमध्ये. देन सीड्स आर कवर्ड बाय प्लँक ऑर हारो. म्हणजे आपण अगोदर तिफणीने एक असं मशीन असते, त्यातनं आपण त्या वरती मुठीने त्या एक असं ब्रॉड असं एक ओपनिंग असते, त्या ओपनिंगमधनं शेतकरी काय करतो, बिया असं टाकतो आणि मग त्या एक लाईननी सरळ रोमध्ये त्या बिया पडतात. लगेच बाजूला एक असं हारो असतं, म्हणजे त्याला आपण काय म्हणूया, नांगर असतो. त्याने काय होतं, त्या बिया ज्या आहेत त्या कव्हर करतो, माती त्यावरती अशी बरोबर त्यावरती कव्हर करते, म्हणजे त्या बियांना, म्हणजे एकसारखे एक लगट त्या बिया पडतात. ओके. अशा इव्हनली पडतात त्या आणि लगेचच त्या कव्हर होतात दुसऱ्या त्या खालच्या रोमुळे, आणि अशा प्रकारे ही ड्रिलिंग मेथड असते. सोईंग ऑफ सीड्स अँड कव्हरिंग बाय सॉईल विथ द हेल्प ऑफ हारो, याला आपण काय म्हणूया, ड्रिलिंग. व्हीट, बाजरा, त्यानंतर ज्वार, हे जे पीक आहेत ना, याची पेरणी जी आहे ती ड्रिलिंगने आपण करू शकतो. आता याचे फायदे पाहिजे आपले, ॲडव्हान्टेजेस ऑफ ड्रिलिंग. सीड्स आर प्लेस्ड ॲट प्रॉपर प्लेस अँड युनिफॉर्म डेप्थ. सीडची जी पेरणी आपण करतो त्यामध्ये प्रॉपर अशी खोलीने आपण त्या बिया पेरतो आणि त्या युनिफॉर्म असतात. अलॉंग द रोज इंटरक्युलेटिंग कॅन बी डन. म्हणजे आपण जर का हे व्यवस्थित रोज हे आपण बिया पेरल्या ना, तर मग नंतर काय होत असतं, सीडलिंग जेव्हा येतात तेव्हा कोळपणी करणे हा एक पॉईंट असतो. तर आपण काय म्हणतो, इंटर कल्चरिंग ऑपरेशन्स. कल्चरिंग करणं म्हणजे काय, पिकाची लागवड करणं, जोपासना करणं. इंटर कल्चरिंग म्हणजे काय, की पिकाची वाढ होताना काही ऑपरेशन्स करणं, काही कृती करणं, आपण त्याला म्हणूया प्रोसिजर्स करणं. तर त्यामध्ये असतं गवत काढणे, कारण आपण पीक लावलं ना की आपलं जे मेन पीक आहे त्यासोबत बरेचसे गवत या ठिकाणी आपण पाहतो की आलेले असतात. मग ते गवत काढून टाकणे, त्यासाठी कोळपणी, एक कोळप नावाचं एक मशीन असतं, इम्प्लिमेंट असतं, त्याच्या मदतीने आपण ते कोळपणी करतो. म्हणजे ते अनवॉन्टेड जे गवत आहे ते आपण त्या ठिकाणी रिमूव्ह करू शकतो आणि ज्यामुळे आपलं मेन क्रॉप जे आहे ते व्यवस्थित यावं. तर अशा प्रकारचे जे ऑपरेशन्स आहेत त्याला आपण काय म्हणतो, इंटर कल्चरिंग ऑपरेशन. हे आपण या ठिकाणी सहजपणे करू शकतो, कारण पीक कसं आहे आपलं, असं सरळ रांगेमध्ये आहे, त्यामुळे दोन रांगेमधलं अंतर जे आहे तिथे थांबून आपण तिथे त्या मशीनचा वापर करून आपण ते एक्स्ट्रा गवत जे आहे ते काढू शकतो. त्यानंतर युनिफॉर्म रो टू रो स्पेसिंग इज मेंटेन. रो टू रो स्पेसिंगसुद्धा कशी असते, ते मेंटेन असते ड्रिलिंगमुळं. त्यानंतर सीड रेट, म्हणजे किती सीडचं क्वांटिटी लागलेली आहे ती कमी लागते, कारण आपण ब्रॉडकास्टिंगमध्ये पाहिलं की खूप अमाऊंटमध्ये आपल्याला क्वालिटी लागलं होतं सीड, तसं इथे लागणार आहे का, नाही. सोईंग इज डन ॲट प्रॉपर मॉइश्चर लेवल. फक्त जे मॉइश्चर लेवल जे आहे ते प्रॉपर असेल तर आपण व्यवस्थित या ठिकाणी पेरणी ड्रिलिंगनी करू शकतो. काही यामध्ये डिसॲडव्हान्टेजेससुद्धा आहेत.
इट रिक्वायर वापसा कंडिशन. वापसा म्हणजे काय, आता मराठीतून दिलेलं आहे त्यांनी. वापसा होणे म्हणजे काय, की खूप पाऊस पडला समजा, खूप चिखल झाला, तर अशा वेळी आपण ड्रिलिंगनी पेरणी करू शकत नाही. आता यावर्षी पाहिलं आपण, याच वर्षी खूप पाऊस पडला, तर पेरणी जी आहे ती लेट झाली. कारण वापसा होणे म्हणजे काय, की ते जे पाणी आहे ते निचरा होणे, म्हणजे वाळणे किंवा पाणी जे आहे ते निघून जाणे तिथलं, हे आवश्यक असतं. त्यामुळे ते वापसा झाला तरच त्या ठिकाणी ते आपण ड्रिलिंग करू शकतो. हे एक नुकसान आहे किंवा डिसॲडव्हान्टेज आहे. किंवा इट रिक्वायर इम्प्लिमेंटेशन सोईंग, यामध्ये काही इम्प्लिमेंट लागतात. स्पेसिंग जे आहे इट इज नॉट मेंटेन्ड बिटवीन प्लांट टू प्लांट, दोन प्लांटच्या मधलं अंतर जे आहे ते या ठिकाणी मेंटेन नसतं. तर हे आहेत काही तोटे किंवा डिसॲडव्हान्टेजेस ऑफ ड्रिलिंग. देन द थर्ड मेथड दॅट इज डिबलिंग. आता यामध्ये काय करतात, दी सीड्स आर प्लेस्ड बाय मेकिंग द मार्क्स इन द फील्ड विथ द हेल्प ऑफ मार्कर ॲज पर द रिक्वायरमेंट. म्हणजे या ठिकाणी काय करतात, की शेतीमध्ये नांगरणी वगैरे केली ना, की काही असे मार्क्स म्हणजे खड्डे करतात आणि त्या प्रत्येक खड्ड्यामध्ये 3 ते 4 बिया टाकतात बस, आणि मग त्या खड्ड्यांना कव्हर करतात. असं एक लाईनी हे असे करतात, डिबलिंग म्हणतात. म्हणजे टोकन पद्धती. टोपण म्हणजे काय, की आपण बिया ह्या टोबायच्या जमिनीमध्ये आणि मग कव्हर करून टाकायचे. ते अशी जी पद्धत आहे याला म्हणतात डिबलिंग. यामध्ये काही फायदे आहेत डिबलिंगमध्ये. स्पेसिंग जे आहे रो टू रो किंवा प्लांट टू प्लांट ते मेंटेन असतं. त्यानंतर सीड्स कॅन बी डिबल्ड ॲट डिझायर्ड डेप्थ. ऑप्टिमम प्लांट पॉप्युलेशन जे आहे ते मेंटेन राहतं. इम्प्लिमेंट जे आहे ते जास्त लागत नाही. क्रॉस वाईज इंटरकल्टिवेशन आपण करू शकतो. हे आहेत त्याचे फायदे. आणि त्यामध्ये काही तोटेसुद्धा आहेत, काही डिसॲडव्हान्टेजेस आहेत, की लेबर इज अँड टाईम कन्झ्युमिंग आहे हे मेथड. लेबर खूप लागतात, कॉस्ट खूप आहे ना. त्यानंतर स्ट्रिक्ट सुपरव्हिजन लागतं यामध्ये, तरच आपण या ठिकाणी व्यवस्थित त्याची जी पेरणी आहे डिबलिंगनी करू शकतो. नंतर आहे ट्रान्सप्लांटिंग मेथड. दुसरी मेथड आहे ट्रान्सप्लांटेशन. आता ही मात्र काही पिकांना, म्हणजे आपण राईस प्लांट पाहतो किंवा कोथिंबीर पाहतो, मिरच्या पाहतो, याची लागवड करताना आपण काय करतो, अगोदर सीड बेड म्हणजे नर्सरीमध्ये लहान वाफे तयार करून अगोदर ह्या बिया, लहान बिया ज्या आहेत ते पेरतात, त्याचे लहान लहान रोपटे तयार करतात आणि मग जे मेन फील्ड असतं त्या मेन फील्डमध्ये ते रोपटे तिथून काढून लगेच ते तिकडे ट्रान्सप्लांट करतात. याला म्हणतात ट्रान्सप्लांटेशन, आहे ना. म्हणजे या ठिकाणी नर्सरीमध्ये अगोदर बेड तयार करायचे, त्यामध्ये बिया लावायच्या आणि मग ते ट्रान्सप्लांट करायचं मेन फील्डमध्ये. आता याचेसुद्धा बरेचसे ॲडव्हान्टेजेस आहेत, की या ठिकाणी फक्त हे आहे की जे अंतर आहे 2 सीडलिंगमधलं ते मेंटेन असतं. त्यानंतर या ठिकाणी जे सीड रेट आहे तो कमी लागतो, परंतु काही त्यामध्ये तोटेसुद्धा आहेत. या ठिकाणी खूप जास्त लेबर लागतं आणि टाईमसुद्धा जास्त लागतो. त्यानंतर आहे प्लांटिंग. काही व्हेजिटेबल्स जे आहेत, काही पोटॅटो, त्यानंतर ओनियन, याचे आपण डायरेक्ट जे पार्ट असतात, व्हेजिटेटिव्ह पार्ट, जे बड असतात ते बड आपण या ठिकाणी लावू शकतो. याला आपण प्लांटिंग मेथड असे म्हणतात. आणि काही आहे शेवटची जी मेथड आहे ना, ती आहे सोईंग बिहाइंड प्लो. म्हणजे नांगर जो असतो त्या नांगर हे करायचा, शेतीमध्ये फिरवायचा आणि त्या नांगरासोबतच पेरणी करत राहायचं. म्हणजे इट इज ड्रॉपिंग ऑफ सीड बिहाइंड द प्लो इन द फरो विथ द हेल्प ऑफ मॅन्युअल लेबर बाय हँड. नांगणी करायचं, पाठीमागे लेबर असा तो बिया घेऊन असणार आहे आणि तो बिया तो त्या ठिकाणी पेरतो. दिस इज फॉलोड फॉर क्रॉप लाईक ग्राम इन सम एरियाज फॉर बेटर युटिलायझेशन ऑफ सॉईल मॉइश्चर. सॉईल मॉइश्चर जे आहे त्याचा योग्य वापर करण्याकरता काही वेळा आपण सोईंग बिहाइंड द प्लो हे पद्धत वापरतो. ओके, so this is all about the methods of sowing, and here we completed the 10th topic of your syllabus, that is seed. Okay, thank you.